मुलांनो, मीन काढायचं आपण प्रीवियस स्टँडर्ड मध्ये पण पाहिलं होतं. Now in this standard we find the mean of group data. So there are three methods of finding means. First one is the direct method, second one is the assume mean method, and third one is the step deviation method. ह्या प्रत्येक मेथडचं एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा आपण डायरेक्ट प्रॅक्टिस टेस्ट स्टार्ट करूयात आणि प्रत्येक एक्झाम्पल आपण वेगवेगळ्या मेथड्सने सॉल्व्ह करूया. सो लेट्स स्टार्ट प्रॅक्टिस सेट 6.1. Question number first. The following table shows the number of students and time they utilize daily for their studies. Find the mean time spent by students by direct method. आपल्याला पहिली मेथड सांगितली डायरेक्ट मेथड. डायरेक्ट मेथड खूप सोपी आहे मुलांनो, ती तुम्ही प्रीवियस स्टँडर्ड एक एक्झाम्पल मध्ये पाहिली पण होती. सो वी लेट्स रिमाइंड इट. आपण त्या मेथडनी सोडूयात. आधी काय डाटा दिलाय तो पाहूयात. टाइम, दिस टाइम इज इन अवर्स. काय काय टाइमचं दिलंय? 0 to 2 hours, 2 to 4 hours, 4 to 6 hours, 6 to 8 hours, 8 to 10 hours. ठीक आहे. नंबर ऑफ स्टुडंट्स, 0 to 2 hours मध्ये स्टडी करणारे किती स्टुडंट आहे? 7. 2 to 4 hours मध्ये स्टडी करणारे स्टुडंट्स आहे 18. 4 to 6 hours 12 स्टुडंट्स. 6 to 8 hours 10 स्टुडंट. 8 to 10 hours 3 स्टुडंट. ठीक आहे. वरती टाइम आहे आणि खाली नंबर ऑफ स्टुडंट्स आहे. इथे आपल्याला जे दिलेलं आहे टाइम 0 to 2, 2 to 4, 4 to 6, 6 to 8, 8 to 10, these are our classes and these classes are continue classes. कसे कंटिन्यू क्लासेस आहेत पहा. हा लोअर लिमिट आहे आणि हा अप्पर लिमिट आहे. यू नो दॅट अप्पर लिमिट ऑफ प्रिसिडिंग क्लास इज इक्वल टू लोअर लिमिट ऑफ सक्सिडिंग क्लास. म्हणजे पहिल्या क्लासचं अप्पर लिमिट हे दुसऱ्या क्लासचं जर लोअर लिमिट होत असेल, दुसऱ्या म्हणजे पुढच्या क्लासचं, त्याला कंटिन्यू क्लास म्हणतात. ऑफकोर्स दिस क्लासेस आर द कंटिन्यू क्लास. आणि खाली नंबर ऑफ स्टुडंट जे दिलेले आहे 7, 18, 12, 10, 3, दीज आर आवर फ्रिक्वेन्सीज. ठीक आहे. आता लक्षात घ्या, स्टेप बाय स्टेप जाऊयात. आता पहिली स्टेप काय असेल? मेथड कुठली आहे? डायरेक्ट मेथड. डायरेक्ट मेथडमध्ये 4 कॉलम येतात. कुठले पहा. पहिला असणार आहे क्लास. मग तुम्हाला कशाची इन्फॉर्मेशन दिली आहे? ती टाइम इन अवर. त्याच्यानंतर असतो क्लास मार्क, नंतर असते फ्रिक्वेन्सी, नंतर असतं प्रोडक्ट ऑफ XI FI. क्लास मार्कलाच आपण XI म्हणतो. ठीक आहे. क्लास मार्क कसा काढला जातो हे आपण पाहिलंच होतं. क्लास मार्क काढला जातो लोअर लिमिट प्लस अप्पर लिमिट डिवायडेड बाय 2. ओके. आपण पहिले क्लास लिहूयात. आपले क्लास आहे 0 to 2, then 2 to 4, here 4 to 6, 6 to 8 and last one 8 to 10. Now XI means class mark. Class mark calculate केला जातो अप्पर लिमिट प्लस लोअर लिमिट डिवायडेड बाय 2. लेट्स सी. इथे लोअर लिमिट आहे 0, अप्पर लिमिट आहे 2. सो 0 plus 2 divided by 2 is equal to 2 upon 2 is equal to 1. पुढचा आहे 2 and 4. 2 is the lower limit, 4 is the upper limit. 4 plus 2 6. Here 6 divided by 2 is equal to 3. ठीक आहे. तुम्हाला कळलं कसं क्लास मार्क काढायचं. सो लेट्स सी. याचा आपण क्लास मार्क काढला होता 1. पुढचा आहे 2 plus 4 6, 6 divided by 2 is 3. इथे येणार 4 plus 6 10, 10 divided by 2 is equal to 5. लक्षात घ्या, क्लास मार्क प्रत्येक वेळेस काढायची तुम्हाला गरज नाही. तुम्हाला एक आयडिया आली ना काय? 0 to 1 याच्यामधला 1, 2 to 4 याच्यामधला 3, 4 to 6 ह्या दोघांच्या बिटवीन 5. मग पुढचा क्लास मार्क काय असणार आहे? 7. त्याचा पुढचा क्लास मार्क असणार आहे 9. ओके. सो आपण पहिले क्लास लिहिला, दुसरा कॉलम होता क्लास मार्क. आता फ्रिक्वेन्सी. ती फ्रिक्वेन्सी म्हणजे नंबर ऑफ स्टुडंट्स आहेत जे आपल्याला ऑलरेडी अवेलेबल आहे. सो वी राईट हियर 7, 18, देन 12, 10 अँड 3. ओके. ह्या सगळ्या फ्रिक्वेन्सीची आपल्याला सम करायची असते, जिला आपण म्हणतो सिग्मा FI. सम ऑफ ऑल फ्रिक्वेन्सी. समेशन ऑफ FI पण म्हणतात किंवा सिग्मा ऑफ FI पण म्हणतात. आणि सिग्मा FI आपण कॅपिटल N नी सुद्धा डिनोट करतो. ठीक आहे. सो वी हॅव टू ॲड दिस ऑल. 7 plus 8 15, 15 plus 2 17, 17 plus 3 is equal to 20. Here carry 2. 2 plus 1 3, 3 plus 1 4, 4 plus 1 5. So आपली sum of all frequencies झाली 50. Now let's see. Here we have to multiply XI FI. XI म्हणजे आपला क्लास मार्क आहे, FI म्हणजे आपली फ्रिक्वेन्सी आहे. फ्रिक्वेन्सी इज डिनोटेड बाय FI. ठीक आहे. मग यांचा प्रोडक्ट करायचा. 7 into 1 7, 18 3 जा here 54, 12 5 जा 60, then 10 7 जा here 70, 9 3 जा 27. आता ह्या सगळ्यांची आपल्याला ॲडिशन करायची FI XI. ओके. FI XI म्हणजे सम ऑफ ऑल FI XI ह्या सगळ्यांची सम करायची. सो लेट्स सी.
7 plus 4 11, 11 plus 7 18, here carry 1, 2 plus 1 3, 3 plus 7 10, 10 plus 6 16, 16 plus 5 21, so it is a 218. ठीक आहे मुलांनो, सिग्मा एफ आय एक्स आय इज इक्वल टू 218. आता आपल्याला शोधायचा आहे मीन. लक्षात घ्या, डायरेक्ट मेथडनी मीन काढायचा फॉर्म्युला असतो एक्स बार. एक्स बार इज द सिम्बॉल फॉर द मीन. मीन या वर्डसाठी आपण एक्स बार वापरतो. डायरेक्ट मेथडचा फॉर्म्युला सोपा आहे, तो असतो सिग्मा एफ आय एक्स आय अपॉन सिग्मा एफ आय किंवा समेशन ऑफ एफ आय एक्स आय अपॉन समेशन ऑफ एफ आय. समेशन दॅट मीन्स सम ऑफ ऑल. सिंपल आहे. तुमच्या सिग्मा एफ आय एक्स आय ची किंमत आहे 218, सिग्मा एफ आय ची किंमत आहे 50. ओके, नाव if we remove the zero from the denominator, it is a 21.8 divided by 5. So x bar is equal to 5 divided by 5 4s are 20, remaining 1 8, 5 3s are 15, remaining 3, त्याच्यावर 0 ठेवूयात, 30 होईल, 5 6 जा 30. सो एक्स बार इज इक्वल टू 4.36. एक्स बार मीन्स मीन. मग आपण मीन शोधला, पण आपल्याला काय विचारलं होतं, फाइंड द मीन टाइम स्पेंड बाय स्टुडंट. सो मीन टाइम स्पेंड बाय स्टुडंट इज 4.36 hour because our time is given in hour. So we write here mean time spent by students is 4.36 hours and this is our required answer. कळलं मुलांनो, डायरेक्ट मेथड खूप सोपी असते. लक्षात ठेवा, डायरेक्ट मेथड म्हटले की 4 कॉलम येतात. पहिला कॉलम असतो क्लासचा, दुसरा असतो क्लास मार्कचा, तिसरा असतो फ्रिक्वेन्सीचा जी आपल्याला टेबलमध्ये गिवन असते, आणि पुढचा असतो एक्स आय इंटू एफ आय. क्लास मार्क आणि फ्रिक्वेन्सी यांचा प्रोडक्ट केला जातो आणि फायनली त्यांची ॲडिशन केली जाते. सगळ्या फ्रिक्वेन्सीची पण ॲडिशन केली जाते आणि मीन काढायचा डायरेक्ट मेथडचा फॉर्म्युला खूप सोपा आहे. फॉर्म्युला आहे एक्स बार इज इक्वल टू सिग्मा एफ आय एक्स आय अपॉन सिग्मा एफ आय. सो मीन टाइम स्पेंड बाय स्टुडंट इज इक्वल टू 4.36 hour. पुढचं एक्झाम्पल पहा मुलांनो, त्याच्यामध्ये दिलेला आहे अ फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्यूशन टेबल फॉर द प्रोडक्शन ऑफ ऑरेंजेस ऑफ सम फार्म्स ओनर्स इज गिवन बिलो. फाइंड द मीन प्रोडक्शन ऑफ ऑरेंजेस बाय द अज्यूम मीन मेथड. ठीक आहे, इथे काय दिलंय, प्रोडक्शन दिले. दिस प्रोडक्शन आर इन रुपीज. किती रुपीज प्रोडक्शन झालं, 20 to 30,000, 30 to 35,000, 35 to 40,000, 40 to 45,000, 45 to 55,000. These are the productions. आणि किती फार्मवर हे प्रोडक्शन झाले ते दिले खाली. सो नंबर ऑफ फार्म ओनर्स. सो 20 to 30,000 प्रोडक्शन झालेले 20 फार्म्स आहेत. 30 to 35,000 प्रोडक्शन झालेले 25 फार्म्स आहेत. 35 to 40 15 फार्म्स. 40 to 40, 40 to 45 10 फार्म्स. 45 to 50 10 फार्म्स. समजलं. सो आता आपल्याला याचं मीन काढायचं आहे. वी हॅव टू फाइंड द मीन प्रोडक्शन ऑफ ऑरेंजेस बाय अज्यूम मीन मेथड. प्रिव्हियस एक्झाम्पल पण आपण अज्यूम मीन मेथडने घेतलं होतं, पण अजून एक एक्झाम्पल घेऊयात. हे 4th एक्झाम्पल आहे. 3rd एक्झाम्पल डायरेक्ट मेथडने सोडवायचं आहे. इट्स व्हेरी इझी, सो यू ट्राय इट बाय युअर ओन. ओके, सो लेट्स सी. आपण 4th पाहतोय आता. क्लासेस लिहिलेले आहेत. क्लास काय आहे, 25 to 30, 30 to 35, 35 to 40, 40 to 45, 45 to 50. तुम्हाला मी सांगितलं, जर अज्यूम मीन मेथड असेल तर 5 कॉलम येतात, डायरेक्ट मेथड असेल तर 4 कॉलम येतात. कॉलमची सिक्वेन्स तुम्ही पाठ करून ठेवा म्हणजे तुम्हाला पटपट एक्झाम्पल सोडवता येतील. सो लेट्स सी. आपण पहिल्यांदा क्लास लिहिले. क्लास इज द प्रोडक्शन इन रुपीज. इन रुपीज. ओके, आणि नंतर असतो क्लास मार्क. यू नो हाऊ टू कॅल्क्युलेट द क्लास मार्क. अपर लिमिट प्लस लोअर लिमिट डिवायडेड बाय 2. मी तुम्हाला सांगितलं प्रत्येकाचं नाही काढावं लागत. एकदा तुम्हाला आयडिया आली की तुम्ही पुढचे लिहू शकता क्लास मार्क. आपण पहिलं काढूया. 25 plus 30 divided by 2 is equal to 55 upon 2. So 2 1s are 2 2s are 4, remaining 1, 2 7s are 5, remaining 1, 2 5s are 50. So 27.5. आपण पहिला क्लास मार्क लिहिला 27.5. पुढचा लिहूयात म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. सो 30 plus 35 it is 65 divided by 2. 2 3s are 6, 2 2s are 4, remaining 1, 2 5s are 10, 32.5. म्हणजे तुमच्या काय लक्षात येत आहे मुलांनो, याच्यामध्ये 5 ॲड करत गेल्यावर पुढचं असेल. आता लक्षात घ्या, याचा येणार आहे 37.5, याचा येणार आहे 42.5, हा येणार आहे 47.5. समजतंय. So in this way we find the xi. Xi means class mark. We calculate the class mark. Upper
अप्पर लिमिट प्लस लोअर लिमिट डिवायडेड बाय 2. ओके, सो आता आपल्याला काढायचा आहे डी आय काढायचा फॉर्म्युला आहे xi मायनस ए म्हणजे ॲझ्युम. आपल्याला एक टर्म ॲझ्युम करायची असती क्लास मार्कच्या कॉलम मध्ये. मी तुम्हाला प्रिव्हियस एक्झाम मध्ये पण सांगितलं होतं, जर हे ऑड असतील तर मिडल टर्म xiच्या कॉलम मधली मिडल टर्म तुम्ही ॲज ए म्हणून कन्सिडर करणार आहात. काय म्हणून कन्सिडर करणार आहात? ए. जर ऑड असतील तर इट्स व्हेरी इझी टू फाइंड द ए. आता आपल्याला सोपं झालं, वरती 2 खाली 2, मिडल टर्म वी कन्सिडर ॲज ए. कन्सिडर, ॲझ्युम, आपण ॲझ्युम केली. नाव सो लेट्स सी, आता डी आय इज इक्वल टू xi मायनस ए. आता इथे पहा 27.5 मायनस आवर ए इज 37.5. So its answer is minus 10. Here plus 27.5 minus 37.5. That's why it is minus 10. Okay. So let's see. Here minus 10. Again 32.5 minus 37.5. It's minus 5. 37.5 minus 37.5. त्या नंबर मधून तोच नंबर सबस्टिट्यूट केला, आन्सर इज 0. Now 42.5 minus 37.5. Its answer is 5. 47.5 minus 37.5. Its answer is 10. मी तुम्हाला सांगितले तर असंच होत असतं. 0 जे नंबरवर निगेटिव्ह आहेत ते खाली पॉझिटिव्ह येतच असतात. याच्यावरनं तुम्हाला पटकन कळेल तुमचं काहीतरी चुकीचं झालं. जर ह्या नंबरच्या सिक्वेन्समध्ये डिस्टर्ब झाला तर जे नंबरवरती निगेटिव्ह आहे तेच खाली आल्याने एक टर्मला 0 होतो, पण त्या नंबरमधून तोच नंबर सबस्ट्रॅक्ट करतोय आपण. ठीक आहे, डी आय कळला. आता फ्रिक्वेन्सीज आपल्याला गिवन आहेत. सो व्हॉट आर द फ्रिक्वेन्सीज? 20 वी राईट हिअर 20, आफ्टर दॅट 25, हिअर 15, देन 10 and 10. वी हॅव टू फाइंड देअर टोटल्स. Okay, you know that sum of all frequencies we called it as a sigma fi. So let's add 5 plus 5 10, here 0, carry 1, 1 plus 1 2, plus 1 3, 3 plus 1 4, 4 plus 2 6, 6 plus 2 8. So sigma fi, that is the summation of fi is equal to 80. Now we have to find fi di. आता fi तो तुमच्याकडे आहे, di तुम्ही कॅल्क्युलेट केलेला आहे. 20 into minus 10 minus 200, because you know that in multiplication if one term is negative, whole multiplication is negative. Then 25 5s are minus 125. Here 15 into 0, here 0. 10 5s are 50. हे दोन्ही पण पॉझिटिव्ह आहे, सो मल्टिप्लिकेशन पण पॉझिटिव्ह येतं. 10 into 10 it's 100. So we have to find sigma fi di is equal to, let's see, आपण निगेटिव्हचं करून घेऊ आणि मग पॉझिटिव्हचं करू. याचा आन्सर येणार आहे minus 325. नाव इथला आन्सर येणार आहे प्लस 150. आता नीट लक्षात घ्या, minus 320 plus 150. तो sigma fi di minus 175. कळलं? आता तुम्हाला मीन काढायचा आहे. मीनचा फॉर्म्युला ॲझ्युम मीन मेथड मध्ये असतो. x bar is equal to a plus d bar. First of all we have to find the d bar. How can we calculate the d bar? The formula of d bar is equal to sigma fi di upon sigma fi. So d bar is equal to, value of sigma fi di is minus 175 upon 80. Okay, so d bar is equal to minus 17.5 divided by 8. 0 वर प्लेस केला डेसिमल देऊन. तो if you divide minus 17.5 by 8, its answer is 2.1875. आपण डी बारला राउंड अप करूयात. अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू इज minus 2.19. तुम्हाला ही ठेवायची, ही ठेवा, ही ठेवायची, ही ठेवा, ॲज यू विश. मी तुम्हाला राउंड अप करून दाखवलं. सो नाव वी हॅव टू फाइंड द एक्स बार. एक्स बार मीन्स मीन. मीनचा फॉर्म्युला असतो ए प्लस डी बार. ओके, देअरफॉर एक्स बार इज इक्वल टू व्हॅल्यू ऑफ ए. ए म्हणजे ॲझ्युम. आपण काय ॲझ्युम केलं होतं? 37.5. सो ए इज 37.5 प्लस व्हॅल्यू ऑफ डी बार इज minus 2.19. सो एक्स बार इज इक्वल टू, पहा प्लस मायनस बिकम मायनस. व्हॅल्यू ऑफ एक्स बार इज इक्वल टू 35.31. दिस इज अवर रिक्वायर्ड मीन. आणि अशाच प्रकारे 10 सेम इंग्लिश मॅथ्सचा संपूर्ण सिलेबस सिक्वेन्स वाईज, एक्सरसाइज वाईज, प्रॉब्लेम सेट वाईज आणि प्रॉपर एक्सप्लेनेशन सहित आम्ही आमच्या VT शिंदेज या ऍप मध्ये अत्यंत कमी किमतीमध्ये उपलब्ध करून दिला आहे. आणि आमच्या YouTube चॅनलच्या मॅथ्सच्या प्लेलिस्ट मध्येही आम्ही मॅथ्सचे सर्व व्हिडिओज सिक्वेन्स वाईज दिले आहेत. आजच आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि आमचे VT शिंदेज हे ऍप डाउनलोड करा.
ऍपची आणि प्लेलिस्टची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.